क्या करने आए थे? अम्मा जी ने कुछ करने को कहा था, पर क्या याद ही नहीं आ रहा है, भूल गए। अरे हाय, सोच सोच के तो हमारा दिमाग घूम रहा है, पर याद ही नहीं आ रहा है। एक काम करते हैं, गौरी से जाकर पूछते हैं, वरना कुछ गड़बड़ हो गई तो फिर हंगामा हो जाएगा नया। हाँ बताओ ना, क्या नया करना? क्या करायचंय? घरच्यांसोबत वेळ घालवायचा आहे, छान छान पदार्थ बनवायचे आणि खूप गप्पा मारायच्या आहेत, एकत्र जेवायला बसायचं आहे, त्यानंतर अर्थातच त्यांचे आशीर्वाद घ्यायचे। हाँ वो सब ठीक है, पर हमारा पहला नया साल है गौरी जी, कुछ ऐसा करते हैं ना जिसमें सिर्फ हम दोनों। बताओ कहाँ चले? मुंबई चलेंगे, पर अभी बनारस की बात कर रहे हैं ना, बनारस में बताइए कहाँ चले। बनारस मध्ये तुम्हाला गंगाच्या किनाऱ्यावर घेऊन जा। गंगा के किनारे? एक काम करते हैं, आपको गंगा जी मैं लेके चलते हैं, एक बोट बुक कर लेते हैं, आप खूब सारे दिए लेके चलना, हम वहाँ गंगा जी में दीपदान करेंगे। खरच मला दिवे सोडायचे तिथे, पण आपल्याला अम्माजींना विचारावं लागेल। उसकी चिंता मत कीजिए, हमें ना आप बस जाने की तैयारी कीजिए। पर ना एक ना, म्हणजे अम्मा जी नहीं माने तो? गौरी जी प्लीज, बाहर की बातें बाद में, हाँ अम्मा हाँ कहे या ना हम चलेंगे, हम दीपदान करेंगे, मतलब करेंगे। आज एक हंगामा खत्म हुआ नहीं और ये दोनों अम्मा जी की इजाजत के बगैर दूसरे हंगामे की तैयारी कर रहे हैं। हाँ हमें अम्मा जी को बताना होगा। फरशिंदाचे काप नीट परतल्यानंतर त्यामध्ये दालचिनी पूड आणि मध घालून पुन्हा नीट परतून घ्यावं। बटर लावलेल्या ब्रेडवर सफरचंदाचे तुकडे, बदामाचे तुकडे, टुटी फ्रुटी, डार्क चॉकलेट आणि मीठ घालून दुसरा ब्रेडचा तुकडा त्यावर ठेवून वरच्या बाजूला बटर लावून घ्यावं। एका बाउल मध्ये स्ट्रॉबेरी सिरप आणि क्रीम घालून सॉस तयार करून घ्यावा। तयार सँडविच पॅन मध्ये बटरवर ग्रिल करून घ्यावं आणि स्ट्रॉबेरी सॉस बरोबर सर्व्ह करावं। हे जेव्हा बोलत होते ते आम्ही बघत होतो की या दोघांनी स्वतःचा संसार उभा केलाच, पण स्वतःच्या संसाराबरोबर अनेकांच्या आयुष्यात आनंद निर्माण केला, तो आनंद महत्त्वाचा, हसत राहा आनंदी राहा असं म्हणत शुभेच्छा देऊया। आणि ही झी मराठीकडून भेटवस्तू डेव्हिड तुमच्यासाठी, अभिनंदन। आणि वहिनींना तथास्तू पुणे यांच्याकडून ही पैठणी, अभिनंदन। काय झालं? काय झालं? काय आले? मी निकाल लावून आले हो, पण तिची आईच काय बोलली? तिला वाटलं का सगळ्या निशाने आपल्या चुका कबूल केल्या का? आई मी चांगलं सुनावून आली आहे, त्या तिची बाजू घेत होत्या पण मी लक्ष दिलं नाहीये। खूप झालं, आता चांगुलपणा खूप झाला। मऊ दिसलं ना की कोपऱ्याने खंडतात ना माणसं, ते असं। अहो पण आईच म्हणली काय तिची, पटला काय तिका? मला माहिती नाहीये आई, मी तुम्हाला नंतर फोन करते। आणि आई बाबा जे बोलले त्याचा वाईट नका वाटून घेऊ, सॉरी। सॉरी काय त्या? नेहा आले,
आई मी येते. होय काकू मी येते. सावकाश जाग. हो हो मग काय काकू कधी उडवता लग्नाचा पार बघूया.